कणकवलीतील प्रथितयश बांधकाम व्यावसायिक 40 वर्षीय सुशांत जनार्दन दळवी यांचा मृतदेह शुक्रवारी सकाळी 7:30च्या सुमारास कणकवली शहरातील कणकवली कनेडी मार्गावरील मुडेश्वर मैदानानजीकच्या गणेशनगर येथील पाण्याच्या टाकीकडे जाणाऱ्या मार्गावर मोहनमळा या जंगलमय भागात आढळून आला। याबाबत पोलिसांच्या विविध पथकांनी गतिमान हालचाल करत अवघ्या 9 तासात पोलिसांनी या खुनाचा उलगडा केला। सुशांत त्यांच्याकडे मुकादम म्हणून कामाला असलेला ओरोज डोंगरेवाडी येथील 19 वर्षीय अमर सत्यवान कदम याला दुपारनंतर अटक करण्यात आली। याबाबतची अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर। कणकवली येथील प्रथितयश बांधकाम व्यावसायिक सुशांत दळवी यांच्या खून प्रकरणी अखेर पोलिसांनी गतिमान हालचाली केल्या आणि एका संशयितास ताब्यात घेतला आहे। अमर सत्यवान कदम असं या संशयिताचं नाव असून हा 19 वर्षीय युवक ओरोस येथे राहणारा आहे। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित अमर हा सुशांत यांच्याकडे मुकादम म्हणून गेल्या काही काळापासून कामाला देखील होता। पोलिसांनी असंही सांगितलं आहे की सुशांत आणि अमर हे दोघेही काल रात्री शिकारीसाठी गेले होते। मुडेश्वर मैदानाच्या परिसरामध्ये ते शिकारीसाठी फिरत होते। याच दरम्यान अमर याने सुशांत यांच्यावरती गोळी झाडलेली आहे। मात्र अमर याने नेमकी गोळी कोणत्या कारणासाठी झाडली हे अद्यापही पोलीस तपासामध्ये स्पष्ट झालेलं नाही। सद्यस्थितीत अमर याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे। त्याची कसून चौकशी सुरू आहे। तर अमर याने सुशांत यांच्यावरती जी गोळी झाडली आहे त्यासाठी वापरलेली बंदूक आहे ती नेमकी कोणत्या प्रकारातील आहे हे तपासण्यासाठी पोलिसांनी सुशांत याचा मृतदेह देखील सध्या कोल्हापूर CPR येथे पाठवलेला आहे। सुशांत याची अजूनही कसून चौकशी सुरू आहे आणि काही वेळातच अमर याची सध्या कसून चौकशी सुरू आहे आणि काही वेळातच अमर यांनी सुशांत यांच्यावरती नेमकी गोळी कोणत्या कारणासाठी झाडली आहे याचं चित्र स्पष्ट होणार आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली।